साऱ्यांना करूया नीट नसणाऱ्यांच्या समोर भिडायचं साऱ्यांना करूया नीट नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास झालेला आहे। तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की आजचा व्हिडिओचा डेमो किती खास दिसत आहे। हा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला अलाइटमोशन या ॲपची गरज पडणार आहे आणि काही प्रीसेटची गरज पडणार आहे। आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही जी स्क्रीनवरती आपली मेन PNG बघत आहात, म्हणजे आपल्या बर्थडे बॉयची नेमची PNG, ती PNG कशी बनवायची याचा देखील ट्युटोरियल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेला आहे। त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आणि मित्रांनो, या व्हिडिओचे सर्व मटेरियल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला एका पासवर्डची गरज पडणार आहे आणि तो पासवर्ड देखील मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे। आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही फॉन्टची देखील आवश्यकता पडणार आहे आणि त्या फॉन्टला देखील आपण पासवर्ड लावलेला आहे आणि तोही पासवर्ड मी याच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे। त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण आपल्या शेवटच्या व्हिडिओच्या टॉप 5 कमेंट्स बघूयात। शेवटच्या व्हिडिओची पहिली कमेंट आहे दत्तात्रय भाऊ यांच्याकडून, तर थँक्स भाऊ असं सपोर्ट करत जा। नेक्स्ट कमेंट आहे ईश्वर भाऊ यांच्याकडून, तर थँक्स भाऊ असं सपोर्ट करत जा। थर्ड कमेंट आहे रोहित कांबळे यांच्याकडून, तर थँक्स भाऊ असं सपोर्ट करत जा। चौथी कमेंट आहे मिस्टर अर्जुन क्रिएशन यांच्याकडून, तर थँक्स भाऊ असं सपोर्ट करत जा। आणि आपली पाचवी कमेंट आहे ऋषिकेश पवार यांच्याकडून, तर थँक्स भाऊ असं सपोर्ट करत जा। मित्रांनो, जर तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये शाउटआउट हवा असेल तर तुम्ही आता जाऊन कमेंट करा। मला जर तुमची कमेंट चांगली वाटली तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शाउटआउट नक्की देतो। तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला आपली नेमची PNG कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे। तर सगळ्यात अगोदर तुम्हाला पिक्सेल ॲप आपल्या मोबाईल फोनमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे। हे डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला अजून एका ॲपची गरज पडणार आहे, ते म्हणजे फॉन्ट कन्व्हर्टर ॲप। म्हणजे आपल्या फॉन्टचे कोड काढावे लागतात, तर ते कोड काढण्यासाठी तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं आहे। या सगळ्या ॲपची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे तुम्ही हे ॲप डाउनलोड करून घ्या। हे ॲप डाउनलोड झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात अगोदरचा एक ऑप्शन दिसत आहे युनिकोड टू श्रीदेव, या फोल्डरवर क्लिक करायचं आहे, म्हणजे या बटनवर क्लिक करायचं आहे। या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस इथे बघायला मिळेल। तर इथे सगळ्यात अगोदर तुम्हाला इथे आपल्या बर्थडे बॉयचं नेम टाईप करायचं आहे। म्हणजे तुम्हाला ज्या बर्थडे बॉयची PNG बनवायची आहे त्या PNGचे टेक्स्ट इथे तुम्हाला टाईप करायचे आहेत। तर मी अगोदर टेक्स्ट टाईप केलेले आहेत, त्याच्यामुळे फक्त मी इथे आपले टेक्स्ट पेस्ट करत आहे। टेक्स्ट टाईप झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे या मधल्या बटनावरती क्लिक करायचं आहे। मधल्या बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे एक ॲड ओपन होईल। ही ॲड क्लोज झाल्याच्यानंतर तुम्ही खालच्या बॉक्समध्ये बघू शकता आपला कोड तयार झालेला आहे, म्हणजे जो श्रीदेवचा खालचा बॉक्स आहे तिथून तुम्हाला तो कोड कॉपी करून घ्यायचा आहे। तो कोड कॉपी केल्याच्यानंतर तुम्हाला आपली पिक्सेललॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे। पिक्सेललॅब ॲप ओपन केल्याच्यानंतर इथे तुम्हाला न्यू टेक्स्टच्या बटनावर डबल क्लिक करायचं आहे आणि फॉन्ट कन्व्हर्टर ॲपमधून जो कोड आपण निवडला होता तो कोड इथे अशा प्रकारे पेस्ट करायचा आहे। हा कोड इथे पेस्ट केल्याच्यानंतर या कोडमध्ये तुम्हाला या फॉन्टचा कोड इथे ॲड केलेला आहे। आता आपल्याला फॉन्ट ॲड करायचा आहे। मित्रांनो, हे सगळे फॉन्टची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल। ह्या फॉन्टचा आपला एक स्पेशल व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला, आणि त्या व्हिडिओचा पासवर्ड मी तुम्हाला या व्हिडिओच्या पासवर्ड बरोबरच सांगितलेला आहे। त्याच्यामुळे जर तुम्हाला या व्हिडिओचा पासवर्ड सापडला तर तोही व्हिडिओचा पासवर्ड तुम्हाला नक्कीच सापडेल। तिथून तुम्ही हे फॉन्ट ॲड करू शकता। तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा। त्या व्हिडिओमध्ये आपण सगळं स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की हे फॉन्ट कसे ॲड करायचे आपल्या पिक्सेललॅब ॲपमध्ये। त्यानंतर तुम्हाला आपल्या कलरच्या फोल्डरमध्ये जाऊन इथे ग्रेडियंट तयार करायचा आहे। ग्रेडियंटच्या बटनावरती क्लिक करून प्लसच्या आयकॉनवर टच करायचं आहे आणि ते राईट साईडला तुम्हाला व्हाईट कलर घ्यायचा आहे आणि लेफ्ट साईडला थोडासा केशरी कलर घ्यायचा आहे। काही अशा प्रकारचा ग्रेडियंट तुम्हाला घ्यायचा आहे, स्क्रीनवरती बघू शकता। तर मित्रांनो, हा ग्रेडियंट आपला उलटा झालेला आहे। आपण आपले की परत चेंज करूया। तर बघू शकता मित्रांनो, इथे थोडासा कमी केल्याच्यानंतर आपला ग्रेडियंट आपल्या टेक्स्टमध्ये सक्सेसफुली ॲड झालेला आहे। त्यानंतर तुम्हाला इथे एक टेक्स्चर ॲड करायचे आहे। त्यासाठी तुम्हाला शॅडोचा ऑप्शन ऑन करायचा आहे आणि याची ओपेसिटी थोडीशी कमी करून घ्यायची आहे। त्यानंतर तुम्हाला इनर शॅडो हा ऑप्शन इनेबल करायचा आहे आणि इनर शॅडोमध्ये तुम्हाला इथे
व्हाईट कलर सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्हाला ऑफसेट एक्स थोडासा वाढवायचा आहे। तुम्ही बघू शकता स्क्रीनवर काही अशा प्रकारे HD लुक आलेला आहे आपल्या PNGला, बघू शकता। तुमच्या हिशोबाने तुम्ही तो इफेक्ट ॲडजस्ट करू शकता। त्यानंतर तुम्हाला फॉन्ट स्टाईलमध्ये जाऊन काही अशा प्रकारचा तिरपा फॉन्ट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो आपली PNG काही अशा प्रकारे झालेली आहे। त्यानंतर तुम्हाला इथून जे आपले आडनाव आहे ते आडनाव कट करायचं आहे आणि आपल्या नेमची PNGची एक कॉपी बनवायची आहे आणि जे आपण आडनाव कट केलं आहे हे तुम्हाला इथे पेस्ट करून द्यायचं आहे। काही अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही सगळ्यात सोप्या पद्धतीने PNG तयार करू शकता। ही PNG तयार झाल्याच्या नंतर जर तुम्हाला ही गॅलरीमध्ये सेव्ह करायचं तर याचं बॅकग्राऊंड तुम्हाला ट्रान्सपरंट करायचं आहे, तेव्हाच ही PNGच्या स्वरूपात सेव्ह होईल आणि तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करून द्यायचं आहे। तर मी ते ट्रान्सपरंट करून सेव्ह ॲज इमेज आणि ते तुम्हाला क्वालिटी अल्ट्रामध्ये सेव्ह करायचं आहे की त्याच्यामुळे आपली क्वालिटी फुल HD राहते। आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे आणखी 2 PNG बनवायचे आहे। तर सगळ्यात अगोदर तुम्हाला आपलं नावच्या खालचं बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट करायचं आहे आणि तुम्हाला लेअर या बटनावरती क्लिक करून इथे तुम्हाला एक आयचं बटन मिळेल। तर ते आयचं बटन क्लिक केल्याच्या नंतर तुमची एक कोणतीही PNG गायब होईल। तर इथे आपलं आडनाव गायब झालेलं आहे, तर इथे तुम्हाला नावाची PNG बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट करून सेव्ह ॲज PNG करायची आहे, कारण ही PNG आपण आपल्या व्हिडिओमध्ये वापरणार आहोत। या PNGचा वापर तुम्हाला मी पुढे जाऊन सांगणारच आहे। तर इथे आपली नावाची PNG झाली की नावाची PNG तुम्हाला हाईड करायची आहे आणि आडनावाची PNG विजिबल करायची आहे काही अशा प्रकारे। आणि अशाच प्रकारे तुम्हाला डेटचीही PNGचे 2 तुकडे बनवायचे आहेत, म्हणजे 2 PNG डेटच्या झाले पाहिजेत। तर इथे अशा प्रकारच्या 3 PNG आपल्या नेमच्या झालेल्या आहेत आणि डेटचीही तुम्ही त्याच प्रकारे बनवू शकता। त्यानंतर तुम्हाला आपलं अलाइटमोशन ॲप ओपन करायचं आहे। अलाइटमोशनचं मोड ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल। आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथून तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन नक्की करा। आणि इथे तुम्हाला लो प्रिव्ह्यू क्वालिटी करायचं आहे की जेणेकरून तुमचं अलाइटमोशन जास्त लॅग नाही झालं पाहिजे, कारण हा व्हिडिओमध्ये आपण खूप सारं मटेरियल वापरत आहे त्याच्यामुळे थोडं लॅग होऊ शकतं। आणि ते तुम्हाला 4:5चा रेशो घेऊन एक प्रोजेक्ट क्रिएट करायचा आहे। प्रोजेक्ट क्रिएट झाल्याच्या नंतर इथे सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचं सॉन्ग ॲड करायचं आहे। मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये 2-3 प्रकारचे सॉन्ग दिलेले आहेत, तुम्ही तुमच्या हिशोबानुसार जे तुम्हाला सॉन्ग आवडेल ते सॉन्ग इथे ॲड करू शकता। तर मी इथे एक आपलं अगोदरच्या व्हिडिओचंच सॉन्ग घेत आहे। तर इथे सॉन्ग आल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक प्रीसेटची लिंक मिळेल, तर ती प्रीसेट तुम्हाला आपल्या अलाइटमोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करायची आहे। आणि ही प्रीसेट खूप खास आहे मित्रांनो, बघू शकता किती खास इफेक्ट या प्रीसेटमध्ये आहेत। तर हे इफेक्ट तुम्हाला एक एक करून कस्टमाइज करायचे आहेत। तर सगळ्यात अगोदर तुम्हाला हे 3 इफेक्टचे लेअर कॉपी करायचे आहेत। तर ह्या 5 लेअर तुम्हाला कॉपी करायचे आहेत एकूण मिळून, म्हणजे आपल्या लाडक्या भावाला आणि आपल्या डेटच्या 2 PNG अशा प्रकारचे तुम्हाला 5 लेअर कॉपी करून आपल्या जुन्या प्रोजेक्टमध्ये जाऊन इथे या स्क्वेअरच्या बटनावर क्लिक करून पेस्ट 5 लेअर करायचे आहेत। तर बघू शकता मित्रांनो ह्या 3 PNG आपल्या डेटच्या 2 PNG सक्सेसफुली ॲड झालेल्या आहेत। तर इथे तुम्हाला आपली सगळ्यात पहिली जी PNG आहे त्या PNG काही एडिट करायची आवश्यकता नाही, कारण तुम्ही हेच ठेवू शकता। पण इथे तुम्हाला डेट चेंज करावी लागणार आहे, कारण तुमच्या बर्थडे बॉयची डेट वेगळी असू शकते। तर इथे सगळ्यात अगोदर तुम्हाला आपली जी वरची टेक्स्ट आहेत म्हणजे 18 लिहिलेलं आहे तर ते बदलायचं असेल तर तुम्हाला टेक्स्टवर क्लिक करायचं आहे। टेक्स्टवरती क्लिक म्हणजे आपल्या PNGवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं कलरचा एक डबा दिसेल, त्या डब्यावर क्लिक करून स्टारच्या आयकॉनवर क्लिक करून इथे तुम्हाला मगाची मी ज्या प्रकारे PNG बनवली तशी तुम्हाला एक 18 या अंकाची PNG बनवायची आहे, म्हणजे बर्थडे बॉयच्या डेटची PNG इथे बनवायची आहे। आणि त्यानंतर तुम्हाला इथे मार्चची जी PNG आहे ती PNG अशाच प्रकारे डब्याच्या आयकॉनवर क्लिक करून इथे स्टारच्या आयकॉनवर टच करून तुम्हाला इथे मार्चची PNG ॲड करायची आहे। ह्याही 2 PNG मी तुम्हाला स्टार्टिंगला ज्या पद्धतीने सांगितल्या त्याच पद्धतीने तुम्ही बनवायच्या आहेत। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही इथे डेट कस्टमाइज करू शकता। डेट कस्टमाइज झाल्याच्या नंतर तुम्हाला या स्टार्टिंगच्या 2च PNG कॉपी करायच्या आहेत। कॉपी 2 लेअर करायचं आहे आणि आपल्या डेटच्या पुढे येऊन या 2 लेअर पेस्ट करून द्यायचं आहे। या 2 लेअरमध्ये आपण आपल्या बर्थडे बॉयचं नेम लिहिणार आहे। मी तुम्हाला स्टार्टिंगला ज्या प्रकारे PNG ॲड सेव्ह केल्या आपल्या गॅलरीमध्ये त्याच प्रकारे तुम्हाला 2 PNG आपल्या बर्थडे बॉयच्या सेव्ह करायच्या आहेत।
तर इथे सगळ्यात अगोदर तुम्हाला बर्थडे बॉयचं नेम ॲड करण्यासाठी डब्याच्या आयकॉनवर क्लिक करून स्टारच्या बटनावर क्लिक करून इथे सगळ्यात अगोदर आपल्या बर्थडे बॉयचं सिंगल नेम ॲड करायचं आहे। सिंगल नेम म्हणजे इथे आडनाव नाही मित्रांनो, तो हे तुम्ही लक्षात घ्या। आणि जी दुसरी PNG आहे, दुसरी PNG जी लेअर आहे तिथे तुम्हाला आपलं आडनाव ॲड करायचं आहे। हे आडनाव तुम्हाला मी ज्या पद्धतीने सांगितले आहे स्टार्टिंगला त्या पद्धतीने 2 लेअर बनवायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचा लेअरचा इफेक्ट बघायला मिळेल। तर बघू शकता मित्रांनो हा इफेक्ट किती खास दिसत आहे। आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक प्रीसेट मिळेल, त्या प्रीसेटमधून तुम्हाला पुढचे इफेक्ट कॉपी करायचे आहेत। तर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला त्या आपल्या जुन्या प्रीसेटमध्ये जायचं आहे आणि या प्रीसेटमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथे इमेजचे सिक्वेन्सनुसार आपले प्रीसेट दिलेले आहेत। तर हे प्रीसेट मित्रांनो खूपच खास झालेले आहेत आणि या प्रीसेटला बनवायला मला खूप वेळ गेलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही या व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा। आणि या लेअर तुम्हाला खालूनपासून एक एक सिलेक्ट करायचे आहेत आणि ह्या एकूण मिळून 6 लेअर आहे, म्हणजे तुम्ही आपल्या प्रोजेक्टमध्ये एकूण मिळून 6 फोटो एक वेळेस ॲड करू शकता। तर या प्रीसेट तुम्हाला इथे आपल्या बर्थडे बॉयचं नेम जेव्हा फिनिश होतं तिथे तुम्हाला या पेस्ट 6 लेअर करायचे आहेत। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारच्या काही या लेअर आहेत। तर या लेअरचा इफेक्ट खूपच खास झालेला आहे, म्हणजे हा ट्रान्झॅक्शन इफेक्ट तुमच्या व्हिडिओमध्ये एक नंबर दिसत आहे, बघू शकता मित्रांनो। तर इथे तुम्हाला फोटो कसे ॲड करायचे मी सांगणार आहे। तर सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या 1 नंबरच्या फोटोवर यायचं आहे। फोटोवर आल्याच्यानंतर तुम्हाला डब्याच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। डब्याच्या आयकॉनवर क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्हाला एक स्टारचा स्क्वेअर दिसेल, तर त्या स्टारच्या स्क्वेअरवर टच केल्याच्यानंतर इथे तुम्हाला आपल्या बर्थडे बॉयचा फोटो ॲड करायचा आहे। तर हा फोटो आल्याच्यानंतर मित्रांनो हा फोटो कधी कधी तुमचा जर रेशो जर छोटा किंवा मोठा असेल तर तो फोटो थोडासा पिंच होतो, त्याच्यामुळे तो जर फोटो पिंच झाला तर तुम्हाला बॅक यायचं आहे आणि परत टच करून अशा प्रकारे हे डॉट तुम्हाला खालीवरती ओढायचे। तर बघू शकता मित्रांनो माझे फोटो काही पिंच होत आहेत, तर ते मी हे डॉट खालती वरती करून हे पिंच तुम्हाला बरोबर करायचे आहेत, म्हणजे हे तुमच्या साईजच्यानुसार आधीगरपासून सेट नाहीत, ते तुम्हाला साईजच्यानुसार थोडे करून सेट करून घ्यायचे। तर मी इथे फास्ट फॉरवर्ड केलेला आहे कारण हा व्हिडिओ खूप लांब होणार आहे, त्याच्यामुळे मी हे पटकन सगळे फोटो एक एक करून ॲड केलेले आहेत। आणि जे तुमचे फोटो पिंच झाले ते तुम्ही एक एक करून सगळे सरळ करून घ्यायचे। फोटो सरळ झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे एक शॅडो ॲड करायचे आहेत, म्हणजे ही शॅडो तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल। तर ही शॅडो ॲड झाल्याच्यानंतर तुम्हाला एंडपर्यंत झूम करून घ्यायचं आहे काही अशा प्रकारे। यानंतर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये एक PNG ॲड करायची आहे, म्हणजे जी आपण सगळ्यात अगोदर PNG ॲड केलेली म्हणजे नेम आणि आडनाव एकसोबत ज्या PNGमध्ये होतं ती PNG आता इथे आपल्याला ॲड करायची। ही PNG ॲड झाल्याच्यानंतर तुम्हाला याला एंडपर्यंत एक्सपॅन्ड करून घ्यायचं आहे काही अशा प्रकारे। ही PNG एक्सपॅन्ड झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे ॲडजस्ट करायचं आहे तुमच्या बॅकग्राऊंडच्या इमेजनुसार। ही PNG ॲडजस्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे शुभेच्छुकची PNG पण ॲड करायची आहे। मित्रांनो या सर्व PNG मी बनवलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही या व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा आणि या PNGला तुम्हाला एंडपर्यंत एक्सपॅन्ड करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या 2 PNGना एक शेक इफेक्ट द्यायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला या PNGचे 2 भाग करावे लागतील, म्हणजे दोन्ही PNGचे 2 भाग काही अशा प्रकारे तुम्हाला करायचे आहेत। तर बघू शकता मित्रांनो 2 पार्टमध्ये आपल्या 2 PNG आलेल्या आहेत। तर इथे तुम्हाला पहिल्या पार्टमध्ये एक शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे, तो आपल्या प्रीसेटमध्येच भेटून जाईल तुम्हाला। इथे मधात एक मी शेक इफेक्ट दिलेला आहे, तर तो शेक इफेक्ट तुम्ही तिथून कॉपी करायचा आहे। तर बघू शकता हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे बर्थडे बॉय नेम PNGचा, आणि हा इफेक्ट तुम्हाला आपल्या जुन्या प्रोजेक्टमध्ये जाऊन पेस्ट करून द्यायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला इथे हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे दोन्ही PNGमध्ये। आणि बघू शकता आपला शेक इफेक्ट किती खास दिसत आहे आपल्या व्हिडिओमध्ये। आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये काही ओव्हरले इफेक्ट ॲड करायचे आहेत, म्हणजे हे ओव्हरले इफेक्ट आपल्या व्हिडिओमध्ये खूप खास दिसणार आहेत। तर हेची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून तुम्ही हे ओव्हरले ॲड करायचे आहेत। हा ओव्हरले आल्याच्यानंतर तुम्हाला याला ब्लेंड करायचं आहे। ब्लेंड करण्यासाठी तुम्हाला इथे ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी या बटनवरती क्लिक करायचं आहे। लाईटनवरती जाऊन तुम्हाला स्क्रीनवरती हा व्हिडिओ ब्लेंड करायचा आहे। यानंतर तुम्हाला आणखीन एक ओव्हरले ॲड करायचा आहे, तो म्हणजे आपला फ्लॅशचा ओव्हरलेही तो आपल्या व्हिडिओमध्ये खूप खास दिसणार आहे।
त्याची लिंक ही तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तिथून तुम्ही हा फ्लॅशचा ओव्हरले ॲड करायचा आहे आणि तोही तुम्हाला लाईटनवरती जाऊन स्क्रीनवरती ब्लेंड करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो आपला व्हिडिओ किती खास दिसत आहे आपले इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर. यानंतर तुम्हाला मित्रांनो हे इफेक्ट फक्त आपले 15 ते 20 सेकंदापर्यंतच आहे. त्यानंतर तुम्हाला हे इफेक्टचे डुप्लिकेट लेअर बनवून कॉपी करून घ्यायचे आहेत. तर माझी इथं स्क्रीन रेकॉर्डिंग चालू असल्याकारणाने आपल्या अलाइटमोशन ॲपमध्ये जास्त लोड येईल, त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला इथे सांगतो तुम्हाला अशा प्रकारे डुप्लिकेट लेअर करून या लेअरच्या पुढे करायचे आहेत. माझी इथे स्क्रीन रेकॉर्डिंग चालू असल्याकारणाने मी इथे डुप्लिकेट लेअर करू शकत नाही. तुम्ही जरूर करा तुमच्या व्हिडिओमध्ये आणि यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ बनवताना कोणताही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा, किंवा जर तुम्हाला PNG बनवताना कोणताही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला तो कमेंट करून नक्की विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.